नमस्कार मंडळी. आज आपण डॉक्टर भाऊ कवर आणि श्री गजानन महाराज यांच्या सहवासाच्या कथा ऐकणार आहोत, ज्याचा उल्लेख गजानन विजय पोथीतही नाही. मी सौ तेजस्विनी वेदक लोणावळ्याहून आपल्याशी संपर्क साधत आहे. आपण सच्चिदानंद श्री गजानन माऊली चॅरिटेबल फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने कृपासागर वाहिनीच्या माध्यमातून या कथा ऐकत आहोत. गजानन महाराजांच्या अनेक भक्तांमध्ये डॉक्टर त्र्यंबक उर्फ भाऊ कवर यांचे नाव प्रकर्षाने पुढे येते. भाऊंचा जन्म 3 जून 1879 झाला. त्यांचे लग्न मथुराबाईंशी झाले, ज्यांचे नाव नंतर पार्वतीबाई असे ठेवण्यात आले. त्यांना 6 मुली झाल्या. डॉक्टर कवर यांची गजानन महाराजांवर प्रचंड श्रद्धा आणि प्रेम होते. महाराजांनी त्यांचे प्रेम आणि श्रद्धा मान्य करून त्यांना स्वतःहून शिष्य म्हणून स्वीकारावे अशी डॉक्टर कवर यांची तीव्र इच्छा होती. त्यांनी मनाशी ठरवले की जोपर्यंत महाराज आपला स्वीकार करत नाहीत तोपर्यंत आपण स्वतःला महाराजांचा शिष्य मानणार नाही. डॉक्टर कवर यांनी शेगावला 5 वेळा भेट देण्याचा पवित्रा घेतला. त्यांनी ठरवले की या 5 भेटींमध्ये जर महाराजांनी त्यांचा स्वीकार केला नाही किंवा त्यांची उपस्थिती मान्य केली नाही तर ते पुन्हा शेगावला भेट देणार नाहीत. कवर यांनी शेगाव यात्रेला सुरुवात केली. प्रत्येक वेळी महाराजांच्या आजूबाजूला प्रचंड गर्दी होत असे. महाराज आपल्याकडे लक्ष देतील या आशेने ते इतर भक्तांच्या गर्दीत बसत असत. 4 भेटी झाल्या आणि महाराजांनी भाऊंच्या उपस्थितीची दखलही घेतली नाही. आपल्या शेवटच्या आणि 5व्या नियोजित यात्रेच्या वेळी त्यांनी स्वतःच्या मनात ठरवले की यावेळी जर महाराजांनी त्यांचा स्वीकार केला नाही किंवा त्यांची उपस्थिती मान्य केली नाही तर कवर पुन्हा महाराजांना भेटायला जाणार नाही. यावेळी शेकडो भाविकांच्या गर्दीत कवर विराजमान झाले. काही वेळाने चमत्कारिकरित्या महाराज अंथरुणावरून खाली उतरले आणि कवरांच्या समोर येऊन उभे राहिले आणि म्हणाले, भाऊ, तुमच्या खिशातील चिकन सुपारी मला द्या. महाराजांनी त्यांना त्यांच्या टोपण नावाने संबोधले. हे पाहून कवरांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांचे डोळे ओले झाले. इथूनच डॉक्टर कवर आणि गजानन महाराज यांच्यातील गोड प्रेमाचे नाते सुरू झाले. महाराजांच्या मूळ ब्लॅक अँड व्हाईट फोटो ज्यात महाराजांनी हात उंचावला आहे, हा फोटो कवर यांनी काढलेला आहे. त्या काळी फारच कमी लोकांकडे कॅमेरे असायचे. भाऊ कवरांकडे कॅमेरा होता आणि त्यांना स्वतःसाठी महाराजांचा फोटो काढायचा होता. त्यावेळी फोटो काढायचा म्हणजे खूपच वेळ जात असे. ती छत्री लावणे, ट्रायपॉडवर कॅमेरा ठेवणे, काळा कपडा ठेवणे, यात बराच वेळ जात असे. कवर महाराजांकडे फोटो काढायची परवानगी मागत. महाराज बरे म्हणून मान तुकवत आणि फोटो काढायच्या वेळी कुठेतरी पळून जात. असे बरेच वेळा झाले. मग डॉक्टर कवर यांनी खूप विनवणी केल्यावर महाराज तयार झाले. त्यांनी फोटो काढून घेतला, पण भाऊंना विचारले की तू हा फोटो घेऊन काय करशील? तुझा वारसा चालवायला तर एकही पुत्र नसेल, मग तुला हा फोटो कशाला हवाय? महाराजांनी दूरदृष्टीने जाणले होते की भाऊंना 6 मुलीच होतील, मुलगा होणार नाही. नागपूरचे वराड पांडे काका या फोटोच्या इतके प्रेमात होते की ते सतत फोटोकडे बघत राहायचे. एक दिवस त्यांनी मनाचा हिया करून कवरांकडे तो फोटो मागितला, पण डॉक्टर कवर यांनी विनम्रतेने त्याला नकार दिला आणि म्हणाले की तुम्ही तर माझ्या शरीराचा, मनाचा आणि आत्म्याचा तुकडाच मागत आहात. परंतु काही वर्षांनी डॉक्टर कवरांना महाराज काय म्हणाले होते याची आठवण झाली की तू हा फोटो घेऊन काय करशील? तुझा वारसा चालवायला तर एकही पुत्र नसेल. डॉक्टर कवरांना आता आपला अंतकाळ जवळ आल्याची जाणीव झाली होती. त्यांनी वराड पांडे काकांना बोलावून तो फोटो त्यांच्या सुपूर्द केला आणि त्याची व्यवस्थित पूजा करण्याची विनंती केली. अशा तऱ्हेने तो मूळ अस्सल फोटो आता वराड पांडे काकांकडे आहे. हा तोच मूळ प्रसिद्ध फोटो आहे ज्यावरून अनेक आर्टिस्टनी आता अनेक फोटो पेंट केले आहेत. डॉक्टर कवरांना कामानिमित्त बरेच ठिकाणी प्रवास करायला लागत असे. ते एका वरिष्ठ सरकारी ब्रिटिश ऑफिसरच्या हाताखाली काम करीत होते, जो दुष्ट आणि कर्दनकाळ होता. त्याच्या रागाला निमंत्रण देणाऱ्याला निश्चितच फटके बसायचे. एकदा या अधिकाराशी संबंधित एक अवघड शवविच्छेदन प्रकरण डॉक्टर कवरांकडे आले. शवविच्छेदन चालू असताना त्याचा अहवाल अधिकाऱ्याच्या बाजूने सांगावा असा धमकीवजा संदेश कवरांना मिळाला.
मात्र डॉक्टर कवरांनी खऱ्या अर्थाने अहवाल तयार केला. त्यांच्या सूचनांचे उल्लंघन केल्याने अधिकारी संतापले आणि त्यांनी कवरांना गावाच्या बाहेरील तंबूत बोलावले. डॉक्टर कवरांनी तंबूत प्रवेश करण्यापूर्वी गजानन महाराजांचे स्मरण केले, नाम घेतले आणि मगच आत शिरले. अधिकारी हातात चाबूक घेऊनच बसले होते, परंतु डॉक्टर समोर उभे राहताच त्यांची सर्व आक्रमता हवेत विरून गेली. त्यांच्या हातून चाबूक सुटला आणि ते मटकन खाली बसले आणि फक्त हावभाव करून कवरांना तिथून निघून जाण्यास खुणावले. केवळ महाराजांचे स्मरण करून नाम घेतल्याने भक्ताला अशी शक्ती मिळते. एकदा खामगाव येथे वैद्यकीय अधिकारी असलेले डॉक्टर कवर आपल्या गुरु गजानन यांच्या दर्शनासाठी रजा घेऊन गेले. त्यांचे वारंवार रजा घेऊन गुरुला भेटायला जाणे त्यांच्या इंग्रज अधिकाऱ्याला फारसे पटले नाही आणि हे गुरु कोण आहेत हे स्वतः पाहण्याचे त्यांनी ठरवले. साहेबांना बरोबर घेऊन भाऊ शेगावला गेले. शेगावला पोहोचल्यावर साहेबांनी विचारले, तुमचे गुरु कुठे आहेत? त्यावर भाऊंनी 200 फुटावरूनच उत्तर दिले की पहा, ते तिथे बसले आहेत. तो अधिकारी म्हणाला, तो झाडाखाली बसलेला नागडा माणूस तो तुझा गुरु आहे? तो एक वेडा माणूस आहे असे दिसते. डॉक्टर आणि साहेब महाराजांजवळ पोहोचल्यावरच महाराज इंग्रजीत म्हणाले, तुमचे वडील वेडे आहेत. 200 फुटांवर झालेले संभाषण हे महाराज ऐकू शकले. डॉक्टर कवरांनी 26 जानेवारी 1956 रोजी जबलपूर येथे त्यांच्या ज्येष्ठ मुलीच्या घरी अखेरचा श्वास घेतला. त्या दिवशी गुरुवार आणि दुपारी 1:30 वाजता गुरुपुष्यामृत योग होता. कवर नेहमी महाराजांना गावठी गुलाब अर्पण करत असत. त्या दिवशी ते आजारी असल्याने महाराजांना गावठी गुलाब वाहू शकले नाहीत. डॉक्टर कवर यांचे निकटवर्तीय श्री श्याम फडणवीस यांनी सांगितले की त्या दिवशी सुगंधित गावठी गुलाबाचा वास दिवसभर सगळ्यांना जाणवत होता. आपल्या प्रिय भक्ताला नेण्यास महाराज स्वतः आले होते. मंडळी, आपल्याला हा एपिसोड आवडला असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि संतांच्या अशा कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.